Okay. So in this lecture, we study the next energy conservation equipment, that is FEFC panel. Okay. Again, we are going to study that panel, but here two additional methods in the FEFC panel we will study. Okay. So before that, in the previous lecture, we studied the maximum demand indicator. Maximum demand controller. Okay. तर तीन इक्विपमेंट्स आपण स्टडी करणार आहे. तर त्याच्यातलं मॅक्झिमम डिमांड कंट्रोलर आपण बघितलं होतं. ठीक आहे. बट बिफोर स्टार्टिंग टुडेज टॉपिक, आपण मागचा जो टॉपिक होता मॅक्झिमम डिमांड कंट्रोलर, तर त्याची सिम्प्लिफाईड ब्लॉक डायग्राम मी तुम्हाला दाखवणार होती. ओके. सो वी विल स्टडी दॅट डायग्राम. तर ही होती तुमची maximum demand controller ची diagram. Okay. So we have to represent this diagram in the form of block diagram. Okay. तर ऍक्च्युअल मध्ये तुम्ही डायरेक्टली असं पॅनल, कंट्रोलर, मशीन वगैरे इतकं सगळं नाही काढू शकत पेपर मध्ये. ओके. तर याला मी एक सिम्प्लिफाईड केलेलं आहे. तर ते अशा प्रकारे, हे बघा, तीच डायग्राम मी काय केलं, ब्लॉक डायग्राम मध्ये तिला कन्वर्ट केलेली आहे. ओके. सो what is the maximum demand controller? We studied the concept and how maximum demand controller works. We already studied in the previous lecture. Okay. So as per this block diagram, we can explain properly. Okay. So this is the main field, and from this main field, supply is given to the utility meter. Okay. Just a minute. Okay. And utility meter gives the that particular reading to the maximum demand controller. Okay. And we already discussed in the previous lecture that it is programmed by the microcontroller. Okay. And a particular value of the demand is set in the that programming. जे काही हे कंट्रोलर आहे तर त्याच्यामध्ये पर्टिक्युलर मॅक्झिमम डिमांड सेट केलेली असते. तर सगळ्यात पहिलं म्हणजे पर्पज काय असतो मॅक्झिमम डिमांड कंट्रोलरचा, की जेव्हा एखाद्या कंझ्युमरची मॅक्झिमम डिमांड इन्क्रीज होते, म्हणजे पर्टिक्युलर लेवल पेक्षा, जसं की आपण इलेक्ट्रिसिटी बिल पे करतो, बरोबर, सगळेजण आपापल्या घरी जितकं आपण एनर्जी कन्झम्पशन करतो तर त्याचं इलेक्ट्रिसिटी बिल पे करत असतो. ठीक आहे. तर आता जे डोमेस्टिक कंझ्युमर्स असतात तर त्यांना लिमिटेशन असतं. आता ते पण आपण टॅरिफ जेव्हा स्टडी करू तर ते कशा प्रकारे कॅल्क्युलेट करतो, कशा प्रकारे रेट्स ऍप्लिकेबल असतात ते डिटेलमध्ये तेव्हा बघणारच आहे. बट जस्ट फॉर द एक्झाम्पल, जे काही रेसिडेन्शियल कंझ्युमर्स आहेत, तर फॉर एक्झाम्पल तुम्ही तुमच्या घराचं इलेक्ट्रिसिटी बिल पे करताय, तर त्याला सुद्धा इलेक्ट्रिसिटीचे जे काही रेट्स आहेत, तर एरिया वाईज जसे ते डिफरंट रेट्स असतात. सो ते जे काही इलेक्ट्रिसिटीचे रेट्स आहेत तर ते पर्टिक्युलर युनिट पर्यंत फिक्स असतात. ठीक आहे. फॉर एक्झाम्पल 100 युनिट्स पर्यंत त्याचे काहीतरी पर युनिट समजा 7 रुपीज असतील, तर 4 रुपये मॅडम. हॅलो डोमेस्टिक पर्पजला 4 रुपये 100 युनिट पर्यंत. ओके ओके ओके, ठीक आहे. तर जे काही रेट्स असतील तर ते पर्टिक्युलर युनिट पर्यंत फिक्स असतील. ठीक आहे. पण जेव्हा आपण 100 युनिट्स पेक्षा जास्त एनर्जी युटिलाइज करतो तर त्या केसमध्ये जे काही रेट्स आहेत इलेक्ट्रिसिटीचे चार्जेस ते काय होऊन जातात, इन्क्रीज होऊन जातात. तर तसंच मॅक्झिमम डिमांडचं पण असतं. तर आता हे मॅक्झिमम डिमांड कंट्रोलर जे आहे ते जनरली आपण इंडस्ट्रियल कंझ्युमर्ससाठी युटिलाइज करत असतो. ओके. तर हे जे कंट्रोलर आहे त्याच्यामध्ये बाय द मायक्रो कंट्रोलर प्रोग्रामिंग त्याची पर्टिक्युलर व्हॅल्यू सेट केलेली असते. ओके. आणि जर त्या व्हॅल्यू पेक्षा जास्त डिमांड इन्क्रीज झाली तर ते जे प्रोग्रामिंग आहे त्याच्यामध्ये बाय द लॉजिकल सिक्वेन्स जे काही लोड आहेत तर त्यांचा सिक्वेन्स सेट केलेला असतो, की जे काही कमी लोड आहे किंवा अननेसेसरी लोड आहे तर तो ऑटोमॅटिकली स्विच ऑफ होऊ शकतो. ठीक आहे.
फॉर एक्झाम्पल आता इथं मी म्हटलेलं आहे लोड 1. इथं आपण जी प्रिव्हियस डायग्राम बघितली त्याच्यामध्ये मशीन दिलेलं होतं, एकामध्ये दुसरा लोड म्हणजे ट्रान्सफॉर्मर वगैरे असे नंबर ऑफ मशीन्स दिलेले होते. सो सिम्पली आपण म्हणू शकतो की लोड 1, 2, 3, 4 अँड अप टू नंबर ऑफ लोड जितके असतील तितके. ठीक आहे. तर यांचा मी सिक्वेन्स सेट करू शकते त्या प्रोग्रामिंगमध्ये. तर जेव्हा डिमांड इन्क्रीज होईल तर त्या पर्टिक्युलर सिक्वेन्सने तो लोड काय होईल, स्विच ऑफ होईल. तर याच्यामध्ये अजून एक सिस्टीम पण आपण डिस्कस केली होती की कम्युनिकेशन सिस्टीम असते याच्यामध्ये, की ऑडिओ व्हिडिओ अनाउन्सिएशन जे असतात, की जसं अलार्म सिस्टीम असते. ओके. तर डिमांड जर इन्क्रीज झाली किंवा सेट व्हॅल्यूपेक्षा जास्त असेल, त्या मीटरने जर सेट व्हॅल्यूपेक्षा जास्त डिमांड नोट डाऊन केली किंवा रीड केली, तर त्या केसमध्ये आपण जे काही अलार्म सिस्टीम आहे तर ती ॲक्टिवेट करू शकतो. आणि जर आपण प्रॉपर ॲक्शन नाही घेतली, मीन्स त्या अलार्मला बंद करण्यासाठी जर आपण पर्टिक्युलर किंवा प्रॉपर ॲक्शन नाही घेतली, तर जे काही मायक्रो कंट्रोलर प्रोग्रामिंग आहे, तर त्या मायक्रो कंट्रोलर प्रोग्रामिंग थ्रू काय होतं, ऑटोमॅटिकली जो अननेसेसरी लोड आहे तर तो काय होतो, डिस्कनेक्ट होतो. ठीक आहे. म्हणजे एक प्रकारे मॅक्झिमम डिमांडला काय होतं, स्टॅबिलाइज केलं जातं, म्हणजे बॅलन्स केलं जातं. ओके. तर अशा प्रकारे हे मॅक्झिमम डिमांड कंट्रोलर आहे. तर ते वर्क होतं. ठीक आहे. तर आता जेव्हा तुम्ही डायग्राम काढणार, तर ती नका काढू. ॲक्च्युअली ती आणि ही सेमच आहे, फक्त मी काय केलेलं आहे, हिला सिम्प्लिफाय करून घेतलेलं आहे, की ॲक्च्युअलमध्ये तुम्ही पॅनल्स वगैरे नाही काढू शकत. सो आय सिम्प्लिफाईड दॅट डायग्राम इंटू द ब्लॉक डायग्राम. ओके. So up to this point we studied in the previous lecture. Okay. Now we are going to study the next topic, that is HFC panel. ओके. हे झालेलं होतं आपलं ऑलरेडी, की सिक्वेन्स सेट करायचा आणि तो सिक्वेन्स कोणाकडून सेट केला जातो, की जो काही युजर असेल आणि त्या डिव्हाइसचा मॅन्युफॅक्चरर जो असेल किंवा सप्लायर जो असेल, तर ते दोघं मिळून तो जो सिक्वेन्स आहे तो सेट करत असतात. ओके. जे म्हणजे इन शॉर्ट काय, की जे काही प्रोग्रामिंग आहे ते ऑब्व्हियसली त्या पर्टिक्युलर युजरशी डिस्कस करून, की त्याची आता प्रत्येक इंडस्ट्रीची मॅक्झिमम डिमांड वेगवेगळी असू शकते. सो त्याच्याशी डिस्कस करून तो सिक्वेन्स सेट केलेला असतो सप्लायर. ओके. तर अशा प्रकारे आपण बघितलं होतं. सो दिस इज द डायग्राम ऑफ द एपीएफसी कंट्रोलर. ठीक आहे. ऑटोमॅटिक एपीएफसी मीन्स नथिंग बट द ऑटोमॅटिक पॉवर फॅक्टर कंट्रोलर. ओके. So operation and this diagram we already studied when we discussed the energy conservation techniques in the machines. मशीन्स मधल्या एनर्जी कॉन्झर्वेशन टेक्निक्स आपण बघितल्या होत्या, तर त्याच्यामध्ये आपण ऑलरेडी हा टॉपिक बघितलेला आहे. ओके. बट हिअर 2 ॲडिशनल मेथड्स आर इन्क्लुडेड इन द एपीएफसी. ओके. तर याचं वर्किंग आपण पुन्हा एकदा स्टडी करून घेऊ. ओके. सो दिस इज द block diagram for the APFC controller. This is the main circuit, and in the main circuit microcontroller programming is set. Okay. आता automatic power factor controller, this is the self explanatory name. म्हणजे काय करताय, ते ऑटोमॅटिकली पॉवर फॅक्टरला कंट्रोल करताय किंवा करेक्ट करताय. ओके. सो in the main circuit, here is the microcontroller program is set. Okay. And here at mega 8 microcontroller is used. Okay. तर ह्या सर्किटमध्ये मायक्रोकंट्रोलरचं प्रोग्रामिंग केलेलं आहे आणि त्याच्यानंतर हे मायक्रोकंट्रोलर काय करतंय, ट्रान्समिशन अँड रिसिविंग सिग्नल्सने पूर्ण सिस्टीम काय करतंय, ऑपरेट करतंय. ओके. सो instruction in this microcontroller programming, here particular value of power factor is set. For example, we can say 0.9. Okay. This value of power factor is set in the microcontroller program. Okay. So after that, this will give the instructions to relay card
relay card will be switched to the capacitor bank. जर समजा आता जी काही इंडस्ट्री आहे, ओके, आता जनरली पॉवर फॅक्टर कंट्रोलर यूज करण्याचा पर्पज काय आहे की आपल्याला माहिती आहे की पर्टिक्युलर इंडस्ट्रीमध्ये जो काही लोड असतो तो कम्प्लीट ड्युरेशन साठी कॉन्स्टंट नसतो. देर आर द नंबर ऑफ व्हेरिएशन्स इन द लोड ॲज पर द ऑपरेशन अँड ॲज पर द टाइम. ओके, तर जो लोड आपण आताच्या इन्स्टंटला यूज करतोय तोच 2 तासानंतर यूज करणार आहे असं नाहीये. ओके, सो देर आर द व्हेरिएशन्स इन द लोड in the industry. Okay, so obviously variation in the load will be affects on the power factor. Okay, तर ते जे फ्लक्च्युएशन आहेत लोडचे तर त्याच्यामुळे जे काही पॉवर फॅक्टर मध्ये व्हेरिएशन्स होतात तर ते मॉनिटर करण्याचं काम हे एपीएफसी पॅनल करत असतं. ओके, आणि ते जे व्हॅल्यू आहे पॉवर फॅक्टरची तर तिला प्रॉपर लेवलला किंवा प्रॉपर व्हॅल्यूला सेट मेंटेन ठेवण्याचं काम एपीएफसी पॅनल करत असतं. ओके, तर हे आहे मायक्रो कंट्रोलर प्रोग्रामिंग, or we can say this is the main circuit, and this main circuit gives the instructions to the next equipment. तर याच्यामध्ये अजून एक एपीएफसी पॅनल जे आहे तर त्याच्यामध्ये नंबर ऑफ कॅपॅसिटर बँक्स यूज केलेले असतात. तर त्याच्यामध्ये एक व्हिडिओ आहे तो पण आपण बघणारच आहे की त्याचं इंडस्ट्री मधला आहे तो, तर तो पण आपण बघू. ठीक आहे, तर इथं नंबर ऑफ कॅपॅसिटर बँक्स आहेत. तर ही आहे कॅपॅसिटरची व्हॅल्यू C/2 C/4 इज द व्हॅल्यू ऑफ कॅपॅसिटर. ओके, इन द कॅपॅसिटर बँक. ओके, तर रिले कार्ड काय करतात तर ते ॲज पर द व्हेरिएशन्स इन द पॉवर फॅक्टर स्विच द पर्टिक्युलर व्हॅल्यू ऑफ द कॅपॅसिटर. ठीक आहे, तर पर्टिक्युलर व्हॅल्यू च्या कॅपॅसिटरला काय करतात ते स्विच करतात. ठीक आहे, त्याच्यानंतर हे आहे तुमचे पॉवर फॅक्टर मीटर विथ द सिरियल आउटपुट. तर हे पॉवर फॅक्टर मीटर जे आहे तर ते काय करत आहे ट्रान्समिशन अँड रिसिव्हिंग सिग्नल्स जे आहेत तर ते मेन सर्किटला सप्लाय करण्याचं काम करतायत. तर पॉवर फॅक्टर मीटर काय करेल, जो काही पॉवर फॅक्टर आहे सिस्टीमचा, आता हे जे आहे ती सप्लाय साईड आहे बरोबर, तर सप्लाय साईड पासून पॉवर फॅक्टर मेजर होतोय, त्याचे इन्स्ट्रक्शन्स या मेन सर्किटला जात आहे म्हणजे मायक्रो कंट्रोलर प्रोग्रामिंगला जात आहे. तो मायक्रो कंट्रोलर प्रोग्रामिंग मधला जो काही प्रोग्राम आहे तर तो काय करतो सेट व्हॅल्यूशी ह्या पॉवर फॅक्टर मीटरच्या व्हॅल्यूला कम्पेअर करतो. इफ this value is less than the set value, then it will be gives the instructions to the relay card. Okay, and relay card will be switches to the particular value of the capacitor. Okay, तर अशा प्रकारे त्याचं कंटिन्युअस ऑपरेशन असतं. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे जे पॉवर फॅक्टर कंट्रोलर आहे तर तो वर्क करत असतो. ओके, आणि त्याचं जे काही ग्राफिकल रिप्रेझेंटेशन आहे तर ते ऑसिलोस्कोप मध्ये रिप्रेझेंट केलं जातं. ठीक आहे, तर हे आहे जनरल वर्किंग ऑफ द एपीएफसी. आणि हे जे आहे 7 सिगमेंट डिस्प्ले तर तो करेक्टेड पॉवर फॅक्टर जो आहे तर तो डिस्प्ले करण्याचं काम करत असतो. ओके, तर हे होतं एपीएफसी. जस्ट अ मिनिट. डोमेस्टिक कन्झ्युमरला फक्त 4 रुपये रेट्स आहे. हॅलो हॅलो 100 युनिटच्या आत मॅडम आणि 100च्या वरती गेले का 6 रुपये स्टार्ट होतात. अच्छा, कारण आम्ही 8 रुपये पे करतोय ना पर युनिट त्याच्यामुळे म्हटलं. तुम्ही जाऊन विचारून या तिथं मॅडम काहीतरी. हो का, रूममेट जास्त असेल ना मॅडम जास्त तुम्ही घेतात. 4 रुपये. नाही आमचे घर मालक आमच्याकडून 8 रुपये घेत आहेत ना, मला वाटलं मग तेच रेट असतील. ओके ठीक आहे, जे असतील ते. सर्व्हिस तर- वाल्यांना जास्त चार्जेस राहतात ना मॅडम. हो का, बरं बरं ठीक आहे.
तर जे काही रेट्स असतील ते तर सांगायचा कन्सेप्ट असा की पर्टिक्युलर व्हॅल्यू नंतर जर आपण एनर्जी जास्त युटिलाइज केली तर जे काही चार्जेस आहेत एनर्जीचे तर ते मॅक्झिमम अप्लाय होतात. ठीक आहे. तर ते मॅक्झिमम डिमांड चार्जेस जे आहेत तर ते रिड्यूस करण्यासाठी आपण ते मॅक्झिमम डिमांड कंट्रोलर यूज करत असतो. ठीक आहे. Okay, so this APFC has the two methods. Various automatic power factor controllers are used, and this uses the most common methods and controlling method. First is the voltage control, and another is the KVR control. ठीक आहे. तर व्होल्टेज कंट्रोल आणि KVR कंट्रोल त्याच्यातला आधी आपण व्होल्टेज कंट्रोल बघू की जे आपण व्होल्टेज स्टॅबिलायझर वगैरे आहे तर त्याचा यूज करू शकतो विथ द इन ॲडिशन टू द APFC पॅनल. ठीक आहे. तर ते कशा प्रकारे कनेक्ट करायचं, कशा प्रकारे आपण युटिलाइज करू शकतो त्याचा एक व्हिडिओ आहे. तर एक मिनिट मी तो प्ले करते. हे जे पिक्स दिसत आहेत तुम्हाला तर हे आहेत ते APFC पॅनल दाखवलेले. हे जे आहे ते इंडस्ट्री मधले APFC पॅनल आहे. ओके. आता हे जे डिस्प्ले दिसतोय तुम्हाला दिस इंडिकेट्स द पॉवर फॅक्टर. ओके. आणि इकडच्या साईडला जे आहे तर APFC पॅनल जे आहे ते जनरली आपण ट्रान्सफॉर्मरचे जे काही टर्मिनल्स आहेत तर त्याच्या पॅरल मध्ये कनेक्ट करत असतो. तर हे बघा अशा प्रकारे तो डिस्प्ले असतो APFC पॅनलचा. तर ही जनरली डायग्राम दाखवलेली सिम्प्लिफाईड वायरिंग डायग्राम जी म्हणतो आपण तर ती APFC कनेक्टेड आहे इकडं आणि इकडं आहेत ते कॉन्टॅक्टर्स. तर ते कॉन्टॅक्टर्स काय करतात, जी काही कॅपॅसिटर बँक आहे तर ॲज पर द पॉवर फॅक्टर मॉनिटर करून हे जे कॅपॅसिटर्स आहेत तर त्यांना ह्या कॉन्टॅक्टर्स थ्रू स्विच करतात. ठीक आहे. म्हणजे जर गरजेपेक्षा जास्त पॉवर फॅक्टर जरी असेल किंवा सेट व्हॅल्यू पेक्षा जरी जास्त पॉवर फॅक्टर वाढला तर ते कॅपॅसिटर बँकला डिस्कनेक्ट करतात किंवा पॉवर फॅक्टर जर कमी झाला तर त्या केसमध्ये ते कॅपॅसिटर्सला कनेक्ट करतात. ठीक आहे. म्हणजे कॅपॅसिटर बँक काय पॉवर फॅक्टर इम्प्रूव्हमेंट पर्पजसाठी इथं युटिलाइज केलेला आहे आणि ती बँक कनेक्ट किंवा डिस्कनेक्ट करून आपण जो काही पॉवर फॅक्टर आहे तर तो मेंटेन करू शकतो. ओके. तर ही डायग्राम कम्प्लीट ऑपरेशन दाखवत आहे. APFC चे
ऍडव्हान्टेजेस सांगितलेले आहे की जे काही युटिलिटी बिल आहे तर ते आपण रिड्यूस करू शकतो. तर आता एपीएफसी यूज केल्याने जे काही कन्झ्युमरचं बिल आहे तर ते कशा प्रकारे रिड्यूस होईल, कारण ते काय करतं पॉवर फॅक्टरला मेंटेन करण्याचं काम करतं. म्हणजे जो काही रिक्वायर्ड पॉवर फॅक्टर आहे तर त्याला ऑपरेट करण्या जो लोड आहे तर तो ऑपरेट करण्याचं काम करतं. तर जी काही लो पॉवर फॅक्टर पेनल्टी आहे सो दॅट लो पॉवर फॅक्टर low power factor penalty can be reduced with the help of APFC controller. ओके, तर त्याच्यामुळे जे काही ही पेनल्टी आपली सेव्ह होते जर आपण एपीएफसी पॅनल इन्स्टॉल केलेलं असेल तर, आणि त्याच्यामुळे जे काही इलेक्ट्रिसिटी बिल येतं आपलं सो दॅट इलेक्ट्रिसिटी बिल विल बी लेस. ठीक आहे, त्याच्यानंतर जे काही ट्रान्समिशन अँड डिस्ट्रीब्युशन लॉसेस असतील तर ते रिड्यूस होतात. ठीक आहे, आणि व्होल्टेज इज ऑल्सो इम्प्रूव्ह. ठीक आहे, त्याच्यानंतर हे बघा हे कॅपॅसिटर दिलेले आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर कॅपॅसिटर स्टार्टिंग पर्पजसाठी स्टॉपसाठी. तर आता कसं आहे इंडस्ट्रीयल पर्पजमध्ये इंडस्ट्रीयल ॲप्लिकेशन्समध्ये जेव्हा जे काही लोड असतो जनरली जे इंडक्शन मोटर्स वगैरे यूज करतो दॅट इज द इंडक्टिव्ह लोड. ओके, तर त्याच्यामुळे जे काही कंटिन्युअस स्विचिंग पर्पज जो आहे की जर समजा पॉवर फॅक्टर कमी झाला तर त्याला मॅन्युअली स्विच करायचा, स्विच ऑन करायचा किंवा स्विच ऑफ करायचा. सो दॅट इज नॉट पॉसिबल. त्याच्यासाठी आपल्याला सेपरेट एक पर्सन लागून जातो. ओके, सो दॅट कॅन बी अवॉइडेड विथ द हेल्प ऑफ एपीएफसी पॅनल. तर एपीएफसी पॅनल काय करतं कंटिन्युअसली पॉवर फॅक्टरला मॉनिटर करतं आणि ऑटोमॅटिकली त्या कॅपॅसिटर बँकला कनेक्ट किंवा डिस्कनेक्ट करतो ॲज पर द व्हॅल्यू ऑफ द पॉवर फॅक्टर. ओके, तर हे जे बटन्स दिसतात तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये तर कॅपॅसिटर ऑन, त्याच्यानंतर हे आहे इकडं स्टार्ट स्टॉप जे काही बटन्स आहेत तर ते मॅन्युअल ऑपरेशनसाठी किंवा मॅन्युअल ऑपरेशनसाठी आपण करू शकतो. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे पॅनलवरचे जे काही फंक्शन्स असतात तर ते हा आहे तुमचा डिस्प्ले. आणि हे बघा इकडं लिडिंग पॉवर फॅक्टरला ऑपरेट होतंय की लॅगिंगला होतंय ते सुद्धा त्या डिस्प्लेवर मेन्शन केलेलं असतं. ठीक आहे, so here some of the benefits are mentioned in this video. सो एनर्जी सेव्हिंग कशा प्रकारे पर इयर आपण किती एनर्जी सेव्ह करू शकतो ती व्हॅल्यू त्यांनी दिलेली आहे. त्याच्यानंतर पर इयर आपण किती अमाऊंट किती पैसे सेव्ह करू शकतो तर ते व्हॅल्यू त्यांनी दिलेली. ओके, अँड इट विल ऑल्सो रिड्यूस द कार्बन इमिशन. ओके, आणि जे काही रिकव्हरी आहे आपण जे काही इन्व्हेस्ट केलेली कॉस्ट आहे तर ती ॲज अर्ली ॲज पॉसिबल आपण रिकवर करू शकतो विथ द हेल्प ऑफ दिस इक्विपमेंट. ओके, त्याच्यानंतर आहे हे सर्वो व्होल्टेज स्टॅबिलायझर. तर सर्वो व्होल्टेज स्टॅबिलायझर काय करतं की जे काही फ्लक्च्युएशन्स आहेत तर ते व्होल्टेज फ्लक्च्युएशन्सला स्टॅबिलाइज करण्याचं काम करतं आणि ते जे आहे व्हेरिएशन्स ते अशा प्रकारे दाखवलेले. These are some of the main components of the servo stabilizer.
So these are the some of the benefits of the use of the servo stabilizer. So it increases the लाईफ ऑफ द इक्विपमेंट. ठीक आहे. तर व्होल्टेज स्टॅबिलाइज झाल्यामुळे इक्विपमेंटची जी काही लाईफ आहे ती इन्क्रीज होईल. त्याच्यानंतर मल फंक्शनिंग रेट जो आहे इक्विपमेंटचा, सो दॅट मल फंक्शनिंग रेट विल बी रिड्युसेस अँड ऑल्सो इट विल स्टॅबिलायझेस द पॉवर सप्लाय. पॉवर सप्लाय सुद्धा स्टॅबिलाइज आपण करू शकतो. ठीक आहे. सो अशा प्रकारे हे एपीएफसी आणि सर्वो स्टॅबिलायझर आहे जे आपण व्होल्टेज कंट्रोल बघतोय तर ते वर्क होतं. ठीक आहे. सो व्होल्टेज कंट्रोल आपण बघत होतो. सो व्होल्टेज कंट्रोल कॅन बी यूज ॲज अ सोर्स ऑफ इंटेलिजन्स वेन the switch capacitors are applied at the point where the circuit voltage decreases as the circuit load increases. तर हे voltage control is necessary in the total system. Okay. And after that we will discuss the KVAR controller. तर KVAR controller means reactive power controller. So दिस इज द रिॲक्टिव्ह पॉवर कंट्रोलर रिले. ठीक आहे. तर ज्याच्यामध्ये आपल्याला लोड कोणत्या टाईपचा आहे तर तो इंडिकेट केलेला आहे. ठीक आहे. सो हिअर ग्रीन लाईट दिस इंडिकेट्स द इंडक्टिव्ह अँड दिस इज द कॅपॅसिटिव्ह. ठीक आहे. कोणत्या टाईपचा लोड आहे, इंडक्टिव्ह आहे किंवा कॅपॅसिटिव्ह आहे तर ते इथं मेन्शन केलेलं आहे. त्याच्यानंतर हे नंबर ऑफ कॅपॅसिटर आहे C1 to C12 पर्यंत. ठीक आहे. तर किती नंबर ऑफ कॅपॅसिटर स्विच ऑन केलेले आहेत तर ते इथं मेन्शन केलेलं आहे. त्याच्यानंतर जर काही एरर असेल तर एरर डिस्प्ले करण्यासाठी हे LEDs मेन्शन केलेले. ठीक आहे. LEDs डिस्प्ले केलेले. ठीक आहे. आणि अशा प्रकारे रिॲक्टिव्ह पॉवर कंट्रोल जे आहे तर ते मेन्शन केलेलं. ओके. So these reactive power controllers are used at the location where the voltage level is closely regulated and not available as a control variable. की जिथं एखादं कंट्रोलिंग डिव्हाइस अवेलेबल नसेल त्या केसमध्ये किंवा जिथं व्होल्टेज लेवल कंटिन्युअसली व्हॅरी होते तर त्या केसमध्ये आपण हे KVAR कंट्रोलर यूज करू शकतो. ओके. आणि जसं की आपण APFC मध्ये बघितलं की जी काही व्हॅल्यू आहे ती ॲज पर द मायक्रो कंट्रोलर प्रोग्रामिंग कॅन बी स्विच. ओके. सो द कॅपॅसिटर कॅन बी स्विच टू रिस्पॉन्ड डिक्रीजिंग पॉवर फॅक्टर. ओके. तर जर पॉवर फॅक्टर डिक्रीज होत असेल तर पर्टिक्युलर कॅपॅसिटर व्हॅल्यूला हे कंट्रोलर काय होतं स्विच होतं. ओके. तर हे जे पॉवर फॅक्टर कंट्रोलर्स आहेत आणि किंवा KVAR कंट्रोलर जे आहेत तर ते आपण जे काही पॉवर फॅक्टर पेनल्टी आहे, लो पॉवर फॅक्टर पेनल्टी आहे, जर पर्टिक्युलर कन्झ्युमर लो पॉवर फॅक्टरला कम्प्लीट सिस्टीम ऑपरेट करत असेल किंवा जास्त मॅक्झिमम अमाऊंटमध्ये लॅगिंग पॉवर फॅक्टरचे इक्विपमेंट यूज करत असेल किंवा इंडक्टिव्ह लोड जर यूज करत असेल तर त्या केसमध्ये लो पॉवर फॅक्टर पेनल्टी त्या कन्झ्युमरला अप्लाय होऊ शकते. ओके. सो टू अवॉइड द पेनल्टी ऑन द लो पॉवर फॅक्टर these types of controllers can be used. ओके. तर अशा प्रकारे ओव्हरऑल पॉवर फॅक्टर करेक्शनसाठी आपण हे APFC पॅनल्स यूज करत असतो. ओके. अँड इट automatically monitors and maintain the power factor. ठीक है. And after that, what is the need of APFC? So as we know that there is the variation in the power demand on the supply system. So therefore we should use the APFC panel. ठीक है. आणि जो काही पॉवर फॅक्टर आहे ॲज पर द रिक्वायरमेंट आपल्याला
मिळायला पाहिजे, म्हणजे मॅक्झिमम पॉवर फॅक्टरची व्हॅल्यू आपल्याला मिळायला पाहिजे, त्याच्यासाठी आपण एपीएफसी पॅनल यूज करत असतो. ओके. त्याच्यानंतर जी काही टोटल सप्लाय सिस्टीम आहे, तर त्याच्यामध्ये ओव्हर व्होल्टेजेस, त्याच्यानंतर अंडर व्होल्टेजेस सारखे जे काही प्रॉब्लेम्स क्रिएट होतात, पॉवर क्वालिटी प्रॉब्लेम्स क्रिएट होतात, तर त्यांच्यापासून प्रोटेक्ट करण्यासाठी सुद्धा आपण एपीएफसी पॅनल युटिलाइज करू शकतो. ओके. तर अशा प्रकारे इंडस्ट्रियल कन्झ्युमर्स हे जे एपीएफसी पॅनल आहे तर ते युटिलाइज करत असतात. ठीक आहे. आणि जे काही कंटिन्युअस व्हेरिएशन्स आहेत लोडमधले, तर ते आपण मॅन्युअली ऑब्झर्व नाही करू शकत, प्रॉपरली ॲक्युरेटली आपण ऑब्झर्व नाही करू शकत. So that is the advantage of the APFC, that it will monitor the automatically and automatically correct the value of the power factor. ठीक आहे. तर अशा प्रकारे एनर्जी कॉन्झर्वेशन इक्विपमेंट्स होते जे आपण इन्स्टॉलेशन सिस्टीम मध्ये युटिलाइज करतो. ओके. सो नेक्स्ट टॉपिक इज एनर्जी कॉन्झर्वेशन टेक्निक्स इन द लाइटिंग सिस्टीम. तर आता प्रत्येक टाईपचे कन्झ्युमर जे आहेत तर ते लाईट्स यूज करतात. ओके. प्रत्येक टाईपचे कन्झ्युमर लाईट्स असतील, फॅन्स असतील, तर ते यूज करत असतात. तर ते यूज करत असताना आपण कशा प्रकारे एनर्जी सेव्ह करू शकतो, तर त्या टेक्निक्स आपण बघणार आहे. ओके. So in the case of lighting system, which kind of energy conservation techniques we can implement? So there are some of the techniques. First is by replacing the lamps. After that, by using the energy efficient luminaries. After that, by using the light control gears. त्याच्यानंतर installation of separate servo stabilizer for the lighting system. And by periodic survey and adequate maintenance program, we can conserve the energy. Okay. So these are the techniques which we can implement and we can utilize in the lighting system. ठीक आहे. तर या सगळ्या टेक्निक्स आपल्याला लाइटिंग सिस्टीम मध्ये स्टडी करायचे आहे. सो वन बाय वन वी विल स्टडी दॅट टेक्निक. सो फर्स्ट टेक्निक इज बाय रिप्लेसिंग द लॅम्प. तर लॅम्प्सला रिप्लेस करायचं. तर आता जे काही जरा तुम्ही जवळपास 15-20 वर्षापूर्वीची जर गोष्ट बघितली तर त्या केसमध्ये किंवा जेव्हा नवीन बल्बचं इन्व्हेन्शन झालेलं होतं, तर तेव्हा आपण इनकॅन्डेसंट लॅम्प यूज करायचो. ठीक आहे. तर सगळ्यात पहिला लॅम्प जो होता आपण इनकॅन्डेसंट यूज करायचो. तर तुम्हाला सगळ्यांनी बघितलेला आहे आपण इनकॅन्डेसंट लॅम्प कसा असतो ते. तर त्याचा जो कलर आहे, लाईटचा कलर, तो येलो असतो. त्याच्यानंतर त्याचा अजून एक डिसएडव्हान्टेज असा की तो मॅक्झिमम हीट जनरेट करतो. ठीक आहे. अँड वी कॅन कन्सिडर दॅट लॅम्प ॲज अ रेझिस्टिव्ह लोड, म्हणजे त्याचं जे काही एनर्जी कन्झम्पशन आहे तर ते सुद्धा काय असतं, मॅक्झिमम असतं. ओके. सो दीज आर द सम ऑफ द डिसएडव्हान्टेजेस ऑफ दॅट लॅम्प. तर जेव्हा आपण तो युटिलाइज करायचो तर तेव्हा काय ह्या सगळ्या डिसएडव्हान्टेजेसमुळे एनर्जी कन्झम्पशन काय व्हायचं त्याचं, जास्त व्हायचं. ओके. आणि ॲज वेल ॲज जे काही ऑब्जेक्ट्स आहेत तर ते नॅचरल कलर जो आहे त्या ऑब्जेक्ट्सचा, तर तो आपण प्रॉपरली ऑब्झर्व नाही करू शकायचं किंवा प्रॉपरली आपल्याला ते पर्टिक्युलर ऑब्जेक्ट त्याच्या ओरिजिनल फॉर्म मध्ये विजिबल नसायचं. ओके. सो दॅट आर द वन ऑफ द डिसएडव्हान्टेज ऑफ दॅट इनकॅन्डेसंट लॅम्प. ठीक आहे. तर किंवा इन शॉर्ट आपण जर ते मल्टी कलरचे लॅम्प्स वगैरे जर यूज केले तर आपल्याला जो काही नॅचरल कलर आहे त्या पर्टिक्युलर ऑब्जेक्टचा, तर तो दिसत नाही, म्हणजे तो आपण ऑब्झर्व नाही करू शकत. ओके. तर अशा प्रकारे जर आपल्याला फॉर एक्झाम्पल तुम्ही स्टडी करण्यासाठी पर्टिक्युलर लॅम्प तुमच्या रूम मध्ये लावलेला आहे. ठीक आहे. तर तुम्ही इनकॅन्डेसंट लॅम्प एका ठिकाणी जर आपल्याला कंपॅरिझन जर करायचं असेल तर तुम्ही करू शकता की एका रूम मध्ये तुम्ही इनकॅन्डेसंट लॅम्प प्लेस करा आणि एका रूम मध्ये तुम्ही CFL लॅम्प लावा. ठीक आहे.
तर दोघांपैकी तुम्ही कोणत्या लॅम्प मध्ये स्टडी करण्यासाठी कम्फर्टेबल असाल? तर ऑब्विसली CFL लॅम्प, बिकॉज त्याचा जो काही लाईट आहे तो व्हाईट कलरचा लाईट आहे आणि त्याच्यामुळे आपलं जे काही बुक मधले जे काही वर्ड्स आहेत ते प्रॉपरली आपल्याला व्हिजिबल असतात. पण आपण इनकॅन्डेन्सेंट लॅम्प जर बघितला तर त्याच्यामध्ये आपले जो काही म्हणजे जे काही आपण काम करतोय तर त्याच्यासाठी आपल्याला जे काही आईजवर स्ट्रेस आणि स्ट्रेन काय होतो, जनरेट होतो. ठीक आहे. अँड ऑब्विसली इट विल अफेक्ट ऑन द हेल्थ ऑफ द ह्युमन बिंग. ओके. तर हे सगळे काही लॅम्पचे डिसएडव्हान्टेजेस असतात. तर ते आपण रिप्लेस कशा प्रकारे करू शकतो किंवा हा जो इनकॅन्डेन्सेंट लॅम्प आहे तर त्याला ऑब्विसली आपण रिप्लेस करू शकतो. तर जेव्हा आपण लॅम्प रिप्लेस करतो तर मला काय करायचंय आता की जो काही माझ्या घरातला इनकॅन्डेन्सेंट लॅम्प आहे त्याला दुसऱ्या लॅम्पने रिप्लेस करायचंय. फॉर एक्झाम्पल मला CFL ने म्हणा किंवा LED लॅम्प आहे तर त्याच्याने रिप्लेस करायचं. तर मी जेव्हा एखादा लॅम्प रिप्लेस करायचा असेल तर तेव्हा त्याची कलर रेंडरिंग इंडेक्स जी आहे तर ती कन्सिडर करते. ओके. तर त्या पर्टिक्युलर लॅम्पची कलर रेंडरिंग इंडेक्स जी आहे तर ती मला सगळ्यात आधी काय करावे लागेल, लक्षात घ्यावी लागेल. आता ही कलर रेंडरिंग इंडेक्स काय असते, व्हॉट इज द मिनिंग ऑफ कलर रेंडरिंग इंडेक्स? तर कलर रेंडरिंग इंडेक्स म्हणजे काय की पर्टिक्युलर लॅम्पची म्हणजे एक प्रकारे CRI जे आहे कलर रेंडरिंग इंडेक्स, इट इज द मेजर ऑफ द लाईट. म्हणजे जे काही लाईट आहे तर त्याचं जे काही क्लिअरनेस म्हणू शकतो आपण, क्लिअरनेस म्हणा किंवा एखाद्या ऑब्जेक्टला त्याच्या ओरिजिनल कलरमध्ये ऑब्झर्व करण्याची कॅपॅबिलिटी म्हणू शकतो आपण. सो दॅट इज द कॅपॅबिलिटी ऑफ पर्टिक्युलर लॅम्प टू ऑब्झर्व द पर्टिक्युलर ऑब्जेक्ट इन इट्स ओरिजिनल कलर. तर त्याच्या ओरिजिनल कलरला ऑब्झर्व करण्याची जी काही कॅपॅबिलिटी असते सो दॅट इज द कलर रेंडरिंग इंडेक्स. ओके. तर जेव्हा मी एखाद्या पर्टिक्युलर लॅम्पला रिप्लेस करते दुसऱ्या लॅम्पने सो धिस कलर रेंडरिंग इंडेक्स कॅन बी कन्सिडर. तर ते कलर रेंडरिंग इंडेक्स आपण मेंटेन ठेवायला पाहिजे किंवा कन्सिडर करायला पाहिजे. ओके. सो दिस इज वन ऑफ द पॉइंट वाईल रिप्लेसिंग द लॅम्प. त्याच्यानंतर सेकंड पॉइंट की रिप्लेसिंग द इनकॅन्डेन्सेंट लॅम्प बाय द CFL लॅम्प. आता CFL लॅम्प सुद्धा आपण CFL लॅम्पला सुद्धा आपण रिप्लेसमेंट शोधून काढली की मॅक्झिमम जे कस्टमर्स आहेत तर ते काय करतात, LED आपण यूज करतो. ठीक आहे. So LED is energy efficient than the CFL. Okay, so therefore we prefer the LED lamp as a energy conservation or a energy efficient lamp. ठीक है. So while replacing the lamp, we can replace the incandescent bulb or incandescent lamp by the CFL lamp. जर incandescent lamp ची इफिशियन्सी आहे. आता ह्या ज्या कन्सेप्ट आहेत, ल्युमिन्स काय असतं, ल्युमिनस इफिशियन्सी काय असते, त्याच्यानंतर इनकॅन्डेन्सेंट लॅम्पचं कन्स्ट्रक्शन, CFL लॅम्पचं कन्स्ट्रक्शन, त्याचे पार्ट्स वगैरे तुम्ही सगळं एक सेपरेट सब्जेक्ट स्टडी करताय IEB. ठीक आहे. तर IEB मध्ये तुम्ही या सगळ्या कन्सेप्ट बघितलेल्या आहेत तर त्याच्या काही डिटेल्स मध्ये जाणार नाही आपण. ओके. सो ल्युमेन्स इज द युनिट ऑफ luminous efficiency. Okay. So incandescent lamp has the 14 lumens per watt. Okay. ही आहे त्याची इफिशियन्सी, ल्युमिनस इफिशियन्सी. बट CFL लॅम्पची किती असते इफिशियन्सी पर वॅटला? 70 to 90 lumens is the luminous efficiency of CFL lamp. Okay. So therefore we can prefer to use this CFL lamp in place of incandescent lamp. ठीक आहे. आणि आता आपल्याला माहिती आहे की आपण जनरली LEDs पण आता मॅक्झिमम यूज करतोय. ओके. तर ही झाली फर्स्ट टेक्निक. त्याच्यानंतर आपण दुसऱ्या जे काही स्ट्रीट लाईट्स वगैरे आहेत तर स्ट्रीट लाईट्स सुद्धा आपण रिप्लेस करू शकतो बाय अनदर लॅम्प. ठीक आहे. आफ्टर दॅट सेकंड टेक्निक, रिप्लेसिंग द conventional fluorescent lamp by the energy efficient fluorescent lamp.
तर जे काही फ्लोरोसंट लॅम्प्स आहेत ज्याची इफिशियन्सी 50 ल्युमेन्स पर वॅट वगैरे असेल, किंवा आपल्या ज्या काही कन्व्हेन्शनल ट्यूब्स असतात फ्लोरोसंट ट्यूब, तर त्या आता इलेक्ट्रॉनिक ट्यूब्सने रिप्लेस झालेल्या आहेत. ओके, सो दॅट एनर्जी इफिशियंट ट्यूब्स और एनर्जी इफिशियंट लॅम्प्स वी कॅन युटिलाइज. त्याच्यानंतर mercury or sodium vapor lamp can be replaced by the metal halide lamp. त्याच्यानंतर high pressure mercury vapor lamp can be replaced by the high pressure sodium vapor lamp. ठीक आहे. हाय प्रेशर मर्क्युरी वेपर लॅम्पची इफिशियन्सी जी आहे ती 15 ल्युमेन्स पर वॅट आहे, आणि दॅट HPMV लॅम्प कॅन बी रिप्लेस्ड बाय द हाय प्रेशर सोडियम वेपर lamps which has the luminous efficiency of 150 lumens per watt. Okay. Replacing the filament lamps 10 to 15 watt on the panels by the LED lamp. तर काही जे पॅनल्स आहेत इंडस्ट्री मधले, तर त्यांच्यामध्ये ते छोटे जे लाईट्स असतात, तर ते छोटे बल्ब्स असतात, फिलामेंट लॅम्प किंवा इनकॅन्डेसेंट लॅम्प म्हणू शकतो. तर इंडिकेटर म्हणून त्यांना युटिलाइज केलं जातं काही ठिकाणी. तर जर आपण त्या फिलामेंट लॅम्पला रिप्लेस केलं LED लॅम्पने, सो दॅट विल बी वन ऑफ द एनर्जी कॉन्झर्वेशन टेक्निक. की LED लॅम्प्स जे आहेत ते जनरली कमी वॅटेजमध्ये अवेलेबल असतात. तर LEDs can be utilized in place of the filament lamps in the panels. Okay, so this was the one of the point. त्याच्यानंतर जर आपण LEDs यूज केले, if we are using the LED lights in place of all other lamps, then it will be also economical because it is the most of the energy efficient lamp. ओके, LED जो आहे तो त्याला आपण सगळ्यात जास्त एनर्जी इफिशियंट लॅम्प म्हणून किंवा एनर्जी सेव्हिंग लॅम्प म्हणू शकतो. सो इट विल बी सेव्स अवर एनर्जी कन्झम्पशन अँड ऑल्सो इट विल बी इकॉनॉमिकल. ओके, टू यूज फॉर द ऑल टाईप ऑफ कन्झ्युमर. ठीक आहे. तर अशा प्रकारे हे काही टेक्निक्स आहेत ते, आणि हे काही लॅम्प्स आहेत की जे आपण पर्टिक्युलर लॅम्पला दुसऱ्या लॅम्पने रिप्लेस करू शकतो. ओके, त्याच्यानंतर अजून बऱ्याचशा टेक्निक्स आहेत की इफिशियंट ल्युमिनरीज आहेत, त्याच्यानंतर कंट्रोल गिअर्स वगैरे आहेत, बऱ्याचशा टेक्निक्स आहेत. बट वी विल स्टॉप हिअर. वी विल स्टडी these other techniques in the next lecture. If there any doubt you may ask. मॅडम ते मागच्या पेजला घ्या थोडं. हे का? हा HP, हा हे सेकंड लास्ट जो टॉपिक आहे ना 3 नंबरचा, शेवटून बघा 3 नंबरचा जो टॉपिक आहे. शेवटून 3 नंबरचा. हा तोच तो. हा HPMV काय फुल फॉर्म काय मॅडम? हा HPMV म्हणजे हाय प्रेशर मर्क्युरी वेपर लॅम्प आहे हा. आणि हा खालचा HPSV कोणता? खाली हाय बघा. प्रेशर हे जे आहे ना, हाय प्रेशर सोडियम वेपर लॅम्प, तर त्याचा शॉर्ट फॉर्म हा इकडे लिहिलेला आहे HPSV, हाय प्रेशर सोडियम वेपर लॅम्प. आणि हा वरचा जो आहे तो HPMV म्हणजे हाय प्रेशर मर्क्युरी वेपर लॅम्प. ठीक आहे. अच्छा, शॉर्ट फॉर्म लिहिलाय तो. हो चालेल. एनी अदर डाऊट? CRI माहिती आहे ना? CRI सांगितलं मी तुम्हाला, कलर रेंडरिंग इंडेक्स. अजून कोणाला काही डाऊट आहे? मागच्या टॉपिक मध्ये असेल, या टॉपिक मध्ये असेल, तुम्ही विचारू शकता. ओके, सो कोणाला काही डाऊट नाही आहे? सो वी स्टॉप हिअर and next topic we will cover in the next lecture. Okay.